जनतेचे मत लाईव्हमध्ये आपले स्वागत. मित्र हो नमस्कार. लोहा शहरातल्या मुस्लिम कब्रस्तानमध्ये लोहा नगरपालिकेच्या वतीने झाडे लावा झाडे जगवा या कार्यक्रमांतर्गत लोह्याच्या मुस्लिम कब्रस्तानमध्ये झाडे लावण्यात आले. यावेळी लोहा व कंधार मतदारसंघाचे माजी आमदार रोहिदास चव्हाण, लोहा नगरीचे नगर उपाध्यक्ष सोनू संगेवार, नगरसेवक शरफुद्दीन शेख, नेहाल मंसूरी, भूषण दमकुंडवार, बाबूभाई कुरेशी, रहीम मिस्तरी, अनिल महाबळे आदींची उपस्थिती होती. झाडे लागवडी कार्यक्रमानंतर रोहिदास चव्हाण व लोहा नगरीचे उपाध्यक्ष सोनू संगेवार यांच्यासोबत मुस्लिम समाजाच्या प्रतिष्ठित नागरिकांनी चर्चा करून कब्रस्तानमधले मूलभूत सुविधेवर विविध विषयावर चर्चा करण्यात आली. यामध्ये लाईट व कब्रस्तानमध्ये झालेल्या अतिक्रमांकाबद्दल व जुन्या लोह्यातून येणाऱ्या नालीचे पाणी सरळ कब्रस्तानमध्ये सोडल्या गेले, नालीचं पूर्ण बांधकाम झालं नाही, या विषया विविध विषयावर चर्चा करण्यात आली. लोहा शहरामध्ये हरित शहर बनविण्याच्या दृष्टीनं नगरपालिकेने हे उचललेलं पाऊल, 1100 झाडं लावण्याचं टार्गेट आहे आपलं. त्याचा हा दुसरा टप्पा आहे. पहिल्या वेळेस 250 लावले, आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 250 असे 3-4 टप्पे करून जवळजवळ 1100 झाडं आपल्याला लावायचे आहेत. त्याच्यातलाच हा एक भाग शेख बडे साहेब एरियामध्ये या स्मशानभूमीच्या भोवताल ही झाडं आणि याच्यामध्ये बरीचशी आपल्याला आणखीन फुलाची सुद्धा झाडं लावायची आहेत. तेव्हा काय काम चालू आहे. आता त्या दृष्टीनं काम चालू आहे. आमची नगरपालिका, सगळे नगरसेवक, उपनगराध्यक्ष हे सगळे मिळून हे एका दिलानं एका विचारानं लोहा शहर हिरवगार करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत आहेत. तेव्हा त्याचा हा एक भाग आहे. साहेब, गावकऱ्याची अजून काही मागण्या आहेत इथल्या मूलभूत सुविधांसाठी? पाणी आहे, लाईट आहे, लाईट आली ना, लाईट तर दिली, पाणी आहे, लाईट आहे, पाणी आहे, लाईट नाही, लाईट बंद आहे म्हणून चालू करून त्याला काय उर्वरित भाग थोडं राहिलेला आहे बाउंड्रीचं करून घेऊन. त्याचं काय थोडं वाद आहे म्हणून ते तुमच्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्याचा वाद आहे. शेतकऱ्याला बोलून घेऊन मिटून आपण तडजोड करून ते फायनल करून घेऊ. आपण तुमच्या कार्यकाळामध्ये होणार का पूर्ण होईल करू पण. अच्छा, ते पाण्याचा काय प्रश्न आहे? नाली आहे तिथे अर्धी वर सोडलेली आहे. अभिनात येणाऱ्या वृक्ष लागवड मोहिमेमध्ये आज ह्या ठिकाणी मुस्लिम तरुणांच्या विनंतीनुसार कब्रस्तानमध्ये आज माजी आमदार रुदास चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे. तसेच ह्या कब्रस्तान परिसरामधील लाईटची व्यवस्था असेल किंवा पाण्याची असेल किंवा इतर अनेक जे मूलभूत व्यवस्था आहेत ह्या नगर परिषदेतर्फे लवकरच पुरविण्यात येतील. वृक्षारोपण का कार्यक्रम लिया गया, उसी तरह से हमको आश्वासन भी दिया गया कि ये नाली का काम हुआ और जो भी मूलभूत सुविधा जो कब्रस्तान की है वो लिहाज से जो इन्होंने हमको आश्वासन दिए, तो आश्वासन न देते हुए ये काम को पूरा मुकम्मल करें. और सभी मुसलमान भाई की इनके शुक्रगुजार करते हैं कि इनकी शुक्र अदा करते हैं हम कि जो इन्होंने आश्वासन दिया, आश्वासन न रखते हुए इन्होंने पूरा कम्प्लीट हमारा काम करके देना चाहिए और यही हम उम्मीद इनसे रखते हैं. हाँ, इसके पहले कोई दिए थे क्या आपको आश्वासन? आश्वासन तो दिए थे. आश्वासन इस वजह से दिए थे कि आके माप वगैरह लेके गया आला है, सब कुछ लेके गया आला, लेकिन अभी तक कुछ हुआ नहीं. इस वजह से इससे पहले भी जो हमने मीडिया से बोले थे, मीडिया के सामने आए थे, हमने जो हमारे बातें रखी थी वो हिसाब से नगर पालिका ने हलचल शुरू करा लिए. अब हम ये उम्मीद रखते हैं कि भाई हमारा पूरा मुकम्मल काम हो यहाँ पर हो जाना चाहिए. क्या है तुम्हारा मेन मूलभूत सुविधा? जैसा कि भाई हमारे खंभे हैं यहाँ पे, अब लगे आले जो लाइट लगे आले, लाइट फुट गया आले, पूरा जो है शॉर्ट हो गया वायर वगैरह. पहला प्रश्न वो है कि आप लाइट लगा है नहीं? सबसे पहला तो प्रश्न ये है कि भाई नाली का जो गांव का पानी गंदा आ रहा कब्रस्तान के अंदर, इससे हमारे दिल को जो चोट लग रही है वो सबसे पहले हो.